रुपये 30 रुपये 20 रुपये 30 रुपये 20 रुपये 30 रुपये 20 रुपये धाकली भुरग्या मोच जिंकून बसवा लागित रे मोचे केस मारपानो चेस मारपाको हय 20 रुपये आणि 30 रुपये हय रे अशी किती कोण रहती का वयर केस मारपाक 20 रुपये सकल केस मारपाक 30 रुपये वयर कॅस मारपाक 20 रुपये हय. आणि सकल कॅस मारपाक 30 रुपये 30 अशी किती कोण रे चय सकल एसी हात घाल्यानी चय हय वयर आताक एसी बीसी काय ना 20 रुपये फक्त 20 रुपये ती गरमी ती थंडी रा रे बरे हा मध्ये बिझनेस हा. आणि पोर हाटी एक बिझनेस केला तर किती चालते गेले बाहेर घ्यायला त्या बाहेर गेला ते रे बाहेर लोक हवं म्हणजे किती मी तर सात काय एसी नु अरे 12 खबर की सांगूस तुका हा? बाहेर गेल मरे होय. गेल्या फेब्रुवारी हांवें बाहेर कोणाक गेले गेले. म्हयन्या 5,000 रुपया लावले 5,000. होय हांवें म्हण बरें फुलोया म्हणून बाहेर गेले फेब्रुवारी म्हयन्या मरे 15 दीस बरे चलले बा 15 दीस चलत तिंगा रोकडे बरेच मेल मरे बरेच मेल तिंगा अरे गिरायकू ना गिरायकू यार बरेच मग किती ना गिरायक ना किती अरे करेज मा लोक सरपी नाही मुस्ता अरे आपयलो गिरायक 12 येता टन मान वयता मरे एक कस्टमर भितर येता रे अरे हांवें चाल्या बाबा पिनाय ना आपणाय करेज माने 45 डेज बहुत मोठा सर गिरायक ना 5,000 रुपये चारी करू पडायचं रे बारू सोंडिले बाहेर सोंडिल मुळे म्हाका कोण सांगितलं कोणाक बारबेर चलोवपा मेळटा सोमती कळ्यांनी बारबेर गेली बारबेर गेली मरे त्या म्हणून दिसा 100 रुपये उई आणि म्हणून पळालं महिन्या 3,000 जाताय म्हणून जाऊ दिसा थोड्या जाता ना झापतो ना काळी बारबेर गाडी आणि ती वय कार्नवाला दिसा स्टार्ट केली ओपन केली भोरे मुनीस बिनीस आले इनॉग्रेशन केली इनॉग्रेशन करून 3 दीस पळे हांवें झळे हाते कोण केस एशकन मध्ये कोण हिणी मध्ये कोण हाड एशकत कोण किती गाली एशकत गिरायक सारखे वर झालं रे बुधवार बंद पडत आज पासून एक कस्टमर आमगे भितर येईल ना बारबेर बुधवारा बंद पडो की अजून पासून कस्टमर कोण येईल कोण एकलो भितर चला रे किती रे अरे करेज मग चालू झाली नुसता कोण चालू झाला अरे चालवलो लोक सांगता करेज मा हाड काढाय कोण केस मा नाही मोठे अरे लोक करेज मा तरी हाडाने केस काढायला बारबेरी आणखी जातो रे मला एक तरी गिराय का रे किती दिवस झाले 2 वर झालो दोन्ही पाट बाहेर गेलो ते करेस मग तेव्हा बाहेर करेज गेली ती करेस करेज मा पडली किती कोण आहे पावड करपा जाते काय भाडी किती मारी करपा ते कोणा मागायचं आता बरं बेबी बघा ना आज एक गिराक देत तुका गिराय केला होय. मुच्या पायरी बाहेर ना रे हा. म्हणजे केस मार पाहिजे ते केले केस वळदाले ना रे चल पैसे आहे बरे पैसा हा तू मार किती की तू दिसायला गिराय कोता उद्या चल, चल, चल. ए. हां हा. ओके मरे ए, ओके. चल यो ए बाबूबा हां ओ आता किती केस मारूंगा कोण ओ शाहरुख खान तो केस मारने घेताय बरे हां. मुंबई समजून आणि त्या बेस्त्या पोस्टर मारा रे भुरग्यांक केस मारता असं चौपा जाय हां. म्हणून चल ना तो एस भाषा मार बुडाय भुरगे मुंगले त्याची भाषेन केस मारा होय होय. आणि त्यांनी मोदीच पोळीश दोल ना होय. ती दोर भाजी ओय ओय सारसे आणि ती किती आहे सांडू किती? 5 20 जळ म्हणून उदो जेवण द्या ओके बरे हां. सारखे तेच भाषा मार पाहिजे ना झाला ना शी आपण वा केस काय देवळ झाले तिकडे चा काय रे किती रे बाप केस सारखे झड एसकन सडे मध्ये सारखे शाहरुख खान भाषा मारवा मरे ओय ओय आणि मोदी होल्ड दोर भाजी होय. हा उदो असपा काय रे बाप केस पहिले खातोय बी आटला सारखे चढ हळी तो लायचे किती हळदोय त्याचे सारखे चढ बरे एवढेच गेले हा सारखे हाटला शॉर्टकट आहे ओय ओय हाटला माझ्या मोड्या करपा मरे मी हाटला सांग ओके रा मस्त एक मिनिट एक फोन घे किती गो तू सांगितलं समजाव ना हाती पा मॅडम म्हणून हा कस्टमर आम सांगितलं काय हातीच्या मॅडम हुंच्या बघा तू फोन करता येते हाती पा मॅडम अरे कस्टमर केस मार माग बसयला आणि चादर रेस घ्यायला आणि पुन्हा जेवलोय बिझी ऐ अरे आता पुन्हा जेवलोय तर केस मारणार रे ऐ या बाहेर जाता केस केसला धंद घेत आहे आणखी बाहेर जात आहे बाहेर बेरी जात आहे पुन्हा जेवलोय किती कोणताच आहे
Yang ketai mana? Hah? Cuy, tinggal. Atau yang bisa kes kadang bil baru kena tak. Ah, boleh, boleh, boleh. Yes. Ayo, bagus. Masih kos. Ah, boleh, balik. Bos, bos. Aku ini kes kata gue tadi. Itu itu musik itu. Kes kata dia. La la la. Ah, berapa? Tu dah kadang kes kau beri. Kes, kes, kes. Dale. Ah, dale. Itu lah. 5 रुपए. 30 rupiah. Ya tapi dia 5 rupiah mai. हाँ 30 रुपए 30 रुपए उठाई तो नहीं चल 30 रुपए चल बस हाँ बस हाँ ये क्या नहीं हाँ masih kias maru 30 रुपए मिशन aja ani gila bro 30 60 आता हाडगाण को झाला ayo bos यात कित कोतरे हाड हळ झाल्या चैता मग केस हाड कार्ड पा सांगला यात कार्ड पा हाड कार्ड यात कोणी गातरे ही क्रीम ला येतो ही ही रे बाबा ही येतो ही आतीचे होई गाता ब्रश ना बोल ना मी मस्त आहे अरे दुसरं होतो वॉच नाही यात किती यात काय सांगत आहे ते याच हो मी आजीला あれ燃えられた。あれ結構だ。Okay. Bye.
आणि कॅश भरायला होय. हा चेड्या. या चेड्या. केस हो, या चेड्या किती चालते. कोण केलं? अरे बाबा हे कोण केलं? अरे बाबा काय केलं? मला आता हे भांडलेली. बापुलबा बरे जाता बारबेरी गिराकू पाचवर